नमस्कार, मी अर्चना नेक्स्ट किचन मध्ये आपले स्वागत। नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन यावर्षी देखील आपण नेक्स्ट किचन मध्ये वेगवेगळ्या रेसिपीज पाहणार आहोत। वर्षाचा पहिला महिना थंडी आणि पहिला सण तो म्हणजे संक्रांत आणि याआधी आपण संक्रांत स्पेशल बऱ्याच रेसिपीज आपल्या नेक्स्ट किचन मध्ये पाहिलेल्या आहेत। त्याच्या ज्या लिंक्स आहेत त्या देखील आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत, त्या तुम्ही नक्की पहा। आज आपण संक्रांत स्पेशल अशी मऊसर पण खुसखुशीत अशी तिळाच्या लाडवांची रेसिपी पाहणार आहोत। थंडीमध्ये शरीराला उष्णतेची गरज असते आणि या तिळाच्या लाडूमध्ये आपण जे साहित्य वापरतो त्यामुळे शरीरातील उष्णता टिकवून ठेवली जाते। चला तर मग आरोग्यदायी आणि चविष्ट अशा तिळाच्या लाडवांसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया। हे लाडू बनवण्यासाठी इथे मी कपच्या मेजरमेंटनी बरोबर 1 कप तीळ घेतलेले आहेत। तसेच आपण 1 कप गूळ इथे थोडासा बारीक करून घेतलेला आहे। या साहित्याचं वजनानुसार प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत, ते तुम्ही नक्की पहा। तसेच इथे आपण 2 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे। याच्यामुळे लाडवांना छान असं टेक्स्चर आणि टेस्ट येते। 1 कप तिळासाठी बरोबर 1 कप गुळाचं प्रमाण हे परफेक्ट प्रमाण आहे। याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट देखील वापरणार आहोत। या 1 कप तिळापासून आपण साधारण लहान आकाराचे 20 लाडू बनवू शकतो। जर तुम्हाला लाडवांची क्वांटिटी जास्त बनवायची असेल तर जेवढं प्रमाण तुम्ही तिळाचं घ्याल तेवढंच प्रमाण तुम्हाला गुळाचं देखील घ्यायचं आहे। वजनानुसार या दोन्ही साहित्याचं प्रमाण हे वेगवेगळं असू शकतं। त्यानंतर इथे मी 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलेला आहे आणि हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला 2 चमचे पाण्याचा देखील वापर करायचा आहे। आपलं साहित्य पाहून झालेलं आहे। आता आपण हे लाडू बनवायची कृती करूया। त्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपल्याला एक मीडियम आचेवरती पॅन गरम करून घ्यायचा आहे। पॅन थोडासा गरम झाला की याच्यामध्ये आपण जे तीळ घेतलेले आहेत ते आपल्याला ॲड करायचे आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला हे तीळ व्यवस्थित पण खरपूस भाजून घ्यायचे आहेत। याचा रंग आपल्याला फार बदलू द्यायचा नाही आहे, परंतु ते खरपूस भाजले जातील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे। त्यामुळे आपल्याला ते एकसारखे हलवतच भाजून घ्यायचे आहे। या ठिकाणी तीळ तडतड भाजायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत। आता आपल्याला हे तीळ एका बोलमध्ये काढून घ्यायचे आहेत। आता याच गरम पॅनमध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे ते ॲड करायचं आणि हे तूप व्यवस्थित वितळलं की याच्यामध्ये आपल्याला जो आपण गूळ घेतलेला आहे तो ॲड करायचा आहे आणि याच्याच मध्ये आपल्याला 1-2 चमचे पाणी ॲड करायचं आहे। आपल्याला आता हा गूळ या पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला व्यवस्थित पाक तयार होईल। या ठिकाणी गूळ पाणी आणि तुपामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि छान फेसाळलेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे। आता 2 मिनिटांनी मिक्स केल्यानंतर या पाकातील 3 ते 4 थेंब आपल्याला वाटीमध्ये पाणी घेऊन सोडायचे आहेत आणि अशा पद्धतीने त्याची गोळी झाली की समजायचं आपला पाक व्यवस्थित रेडी आहे। आता लगेचच आपल्याला गॅस फ्लेम बंद करायची आहे आणि आपण घेतलेले 1 कप तीळ आपल्याला या पाकामध्ये ॲड करायचे आहेत। तसेच आपण जे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे त्याच्यातील 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट देखील आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहेत। पाक रेडी झाला की आपल्याला गॅस फ्लेम जी आहे ती लगेचच बंद करायची आहे। गॅस फ्लेम जर आपण चालू ठेवली तर पाक पुढे जाऊ शकतो आणि लाडू खूप कडक बनू शकतात किंवा आपल्याला ते वळता येणार नाहीत। तुम्हाला हे मिश्रण थोडंसं सैल असलेलं दिसत असेल, परंतु हे थोडंसं थंड झालं की अगदी लाडू वळण्यायोग्य होणार आहे। आता हे मिश्रण अशा पद्धतीने एका ठिकाणी जमा करा आणि 5 मिनिट आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे, कारण की हे खूपच गरम आहे। या एवढ्या गरम असलेल्या मिश्रणाचे आपण लाडू वळू शकत नाही, तर हे थोडंसं थंड होऊ द्यायचं। 5 मिनिट आपण हे मिश्रण बाजूला ठेवून दिलेलं होतं, तुम्ही बघू शकताय। हे मिश्रण आधीपेक्षा थोडंसं घट्टसर झालेलं आहे। आता याच्यापासून आपल्याला लाडू वळायचे आहेत। त्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे लाडू वळायचे आहेत आणि अशा पद्धतीच्या चमच्याला थोडंसं तुपाचा हात लावून आपण या मिश्रणापासून
एकसारख्या आकारामध्ये लाडू वळण्याकरता गोळे बाजूला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले लाडू एकसारख्या आकारामध्ये बनतात आणि ते आपल्याला वळणं देखील सोपं जातं. हे जे गोळे आहेत ते आपल्याला पॅनमध्येच बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे मिश्रण गरम राहील आणि लाडू वळणं सोपं जाईल. आता आपण जेवढे गोळे बनवलेले आहेत तेवढेच आधी लाडू वळून घेऊयात. हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हा लाडू अशा पद्धतीने हातावरती वळून घ्यायचा आहे. अतिशय गोल गरगरीत असा हा लाडू बनवून रेडी आहे. याच पद्धतीने आपण उरलेले लाडू बनवूयात. हे मिश्रण जे आहे ते थोडंसं गरमच आहे आणि याचमुळे आपल्याला हे लाडू वळणं सोपं जातं. ते खूप थंड झालं तर आपल्याला हे लाडू वळता येत नाहीत, त्यामुळे तुम्ही थोड्याशा गरम मिश्रणाचेच लाडू वळायला घ्या. अतिशय सुरेख असे आपले हे लाडू बनत आहेत. याच पद्धतीने आपण उरलेले लाडू बनवून घेऊयात. शेवटचा लाडू देखील आपला व्यवस्थित वळून झालेला आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपण हे लाडू वळायला घेतल्या कारणाने हे लाडू व्यवस्थित वळून झालेले आहेत. या ठिकाणी आपले छोट्या साईजमध्ये जवळजवळ 20 लाडू 1 कप तिळापासून बनलेले आहेत. आता हे लाडू आपण छान पद्धतीने डेकोरेट करून सर्व करू. हे लाडू किती मऊसर झालेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. याच्यातील एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तर अशा पद्धतीने आरोग्यदायी आणि चविष्ट असे आपले मऊसर पण खुसखुशीत असे तिळाचे लाडू बनवून रेडी आहेत. अतिशय झटपट बनणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नेक्स्ट किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. त्यासोबतच तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट्सद्वारे विचारा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट किचनमध्ये अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.